सबस्क्राइब करा शेमारू मराठी चॅनलला आणि नवीन अपडेट्ससाठी बेल आयकनवर क्लिक करा. तानी मनी कानी डोळी ऐकलेले पाहिलेले आकाशात समुद्रात दडलेले दडलेले Yes, my lord. I hope तू वेळेवर पोहोचशील. नाही नाही जास्त लांब नाही आहे. जास्त 30 bucks लागतील. ऐक,
रिक्षाचं भाडं आधीच फिक्स करून बस, नाहीतर उगाचच नळ आहे म्हणून लुटतील तुला. ओके, बाय द वे, राजधानीच्या लोकांना उल्लू बनवणं एवढं सोपं असतं का? विसरू नकोस, तू उपराजधानी मध्ये आहेस, सो डोंट बी ओव्हर कॉन्फिडेंट. हॅलो हॅलो, आवाज येतोय? हॅलो दादा, एक कटिंग द्या मस्त. हा दादा, तुला माहिती नाही की हा जॉब माझ्यासाठी किती इम्पॉर्टंट आहे, सो येस आय नो डिअर. आता तुला तुझ्या आईची काळजी घ्यायची. यू वॉट टू सगळ्यांच्या नजरेत स्वतःची इमेज सॉलिड करायची. राजीव, यू नो इट वेल, हा जॉब तुलाच मिळणार आहे. मग का नर्वस फील करतोयस? आय नो नेहा, हे बघ, मी नर्वस नाही आहे, पण तुझ्याशिवाय हे सगळं मी कोणाबरोबर शेअर करू, सांग ना. हॅलो नेहा, अगं बोल ना काहीतरी. हॅलो, आय लव्ह यू. आय लव्ह यू टू डिअर. हे बघ, डोंट वरी डार्लिंग, कुछ दिन की तो बात है. हाँ चल, थोड़ा नहीं फोन कर. हॅलो अजय, उठलास? हॅलो. हा उठलो उठलो. कम ऑन अजय, मला वाटलं होतं तू सुद्धा माझ्यासारखाच एक्साइटेड असशील. एक्साइटेड काय झालंय का एवढं एक्साइट व्हायला? अजय, मी कालची अख्खी रात्र जागून काढली आहे आणि तू छान लोळत पडलाय. मी बोललो होतो मी. हॅलो हॅलो अजय, आर यू देअर? हा ऐकतोय ना, बोल ना. शी तू आता स्मोक करतोय. मी आतापर्यंत जे काही बोलले ते तू काहीच ऐकलेलं नाहीयेस. माझ्या बोलण्यात तुला काळीच इंटरेस्ट नाहीये ना अजय? तसाही तो कधी होता म्हण. तुझ्यासाठी माझं असणं काय आणि नसणं काय हे सारखंच आहे, राईट? असं काही नाहीये गजानू, ऐकतोय मी, बोल ना तू, बोल. काय असं नाहीये, तुला जसं हवं ना तसंच वागलायस तू नेहमी. हे सगळं माझी काळजी घेणं वगैरे सगळं राहू दे, पण एक मैत्रीण म्हणून तरी कधी साधं बॉदर केलंयस का तू? बर बाबा, चुकलं माझ. अजय यार, या अशा सगळ्या मूर्ख इगोमुळे आपण एकमेकांपासून इतके लांब राहिलोय 6 महिने ऑलमोस्ट, आणि आता सगळं काही विसरून आपण परत एक नवी सुरुवात करायचं ठरवतोय ना? हो. मी पुन्हा एकदा तुला सांगते, मला आपल्या दोघांमध्ये परत ते पूर्वीसारखं काहीतरी चुकीचं घडलेलं नकोय. ओके मान्य. पर तू तू आज घरी येतोयस ना? घरी नाही बाबा, घरी बिरी नाही येणार, त्या पप्पा पण मी नाही फेस करणार तुझ्या. अजय, आपण बाहेर भेटूया कुठेतरी. ठीक आहे, मी तुला आपल्या नेहमीच्या कॉफी शॉप मध्ये भेटते. ओके ओके डन. आता झटपट उठ आणि पटपट तयारी कर. ओके हो, उठतो, बाय, लव्ह यू. बस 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 बस. हा नाही, मला वाटतं मी पोचलोय, तुला मी फोन करतो नंतर. ओके बाय. किती झाले? 30 रुपये झाले. हे घ्या. गुड मॉर्निंग गिरी. अरे अजय, कुठे आहे साहेबा? इकडेच आहे बाबा, तुझ्या राज्यात. तुला माझी भारी काळजी आहे गिरी. आयुष्यात एकच मोठी चूक केली आहे मी. चूक आणि तू अशक्य आहे. तुमच्या कोर्ट मॅरेजमध्ये विटनेस म्हणून सही केली. आता बहुतेक तुमच्या डिवोर्सला पण
मलाच विटनेस व्हावं लागेल असं दिसतंय. गिरी काय हे, अरे कशाला मीठ चोळतोयस? आण फोन आण इकडे, मला बोलायचंय त्याच्याशी. अजय एक मिनिट, मधुला काहीतरी बोलायचंय. मी काय म्हणते, आता झालं गेलं सगळं गंगेला मिळालं, थोडं कॉम्प्रोमाइज करायला शिका. अरे काय मधु, म्हणजे तुलाही असंच वाटतंय की माझी चूक आहे? तसं नाही अजय. अगं हिच्या हट्टी स्वभावामुळे झालं हे सगळं. एखाद्या माणसाने किती सहन करायचं मधु? पण अजय तू तिची बाजू जरा समजून घे ना. म्हणजे तुला काय म्हणायचं, मी तिचा विचार केला नाही मधु कधी? तसं नाही रे, आय मीन ती एकुलती एक मुलगी, करिअर ओरिएंटेड आणि तेव्हाची अपकमिंग मॉडेल, थोडी हट्टी आणि थोडीशी पजेसिव्ह असणारच ना. ए हे बघ मधु, मी पण तिच्यावर तेवढंच जीवापाड प्रेम केलंय, कळलं ना? आणि मी काय कमी कॉम्प्रोमाइज केलं नाहीये. माझी तर घरच्यांची दारं कायमस्वरूपी बंद झाली हिच्यामुळे. ओके ओके, कॉम्प्रोमाइज लक्षात आहे ना, सुखी संसाराची गुरु किल्ली. मी माझ्या बाजूने 100% प्रयत्न करीन, बाकी तिच्यावरती आहे, कळलं ना? गुड बॉय अँड ऑल द बेस्ट. थँक्यू. ओके सर. ओके मिस्टर राजीव देशमुख. यस यस मॅम. यू कॅन गो इन. ओके थँक्यू. हाय अजय. हाय, हाउ आर यू? गुड, हाउ आर यू? तुम्ही बताओ ना, कैसी लग रही हूँ? गुड एज यूजुअल. चलो बेटा. आज जानवी आने वाली थी ना? हाँ बस उसे ही लेने जा रहा हूँ. ओह, इसका मतलब ये हुआ कि जनाब अब हमारी तरफ देखेंगे भी नहीं? स्कूल जा रहे? हाँ. आगे. चलो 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 चलो. बाय द वे, जानवी कब तक आ जाएगी? शाम तक आ जाएगी. ओह गुड. मैं जरा बैंक तक जा रही थी, इसकी टर्म फी डिपॉजिट करनी है ना, कैश विड्रॉ करनी. अच्छा, उसके बाद मैं एकदम फ्री हूँ. सुरेश कहाँ? बिजनेस टूर्स, वेयर एल्स ही कैन बी. प्रॉफिट प्रॉफिट प्रॉफिट, अच्छा है ना? अब बाय द वे पार्टी कब तक दे रहे हो? बस जानवी को आने दीजिए, मैं देता हूँ पार्टी. अजय आई डोंट अंडरस्टैंड, पार्टी के लिए जानवी की क्या जरूरत है? वो तो हम भी कर सकते हैं. नहीं हाँ जी, मैं जानवी आते ही आपको फोन करता हूँ. बाय बेटा. अजय. हाँ? पार्टी के बारे में मत भूलना. हाँ जी. गुड मॉर्निंग सर. हाँ हॅलो, अजय बोलतोय. हे अजय, 100 वर्ष आयुष्य तुला. अरे 100 वर्ष सोड, तू माझं पेमेंट दे, ते हालत बेकार आहे माझी. अरे आताच क्लायंटला फोन केला होता, एक वीक मध्ये पेमेंट रिलीज करतोय म्हणाला. जस्ट चिल यार. काय चिल यार, तुला सिरियसनेस कळतोय का? इकडे माझी बुलेट गहाण टाकली आहे मी, अकाउंटला 2000 रुपये आहेत आणि त्यात आज होम मिनिस्टरला घ्यायला चाललोय. जानवी येते की काय? मग तिला जर कळलं ना माझी ही हालत आहे तर अजूनच मेलो मी. तू काही टेन्शन घेऊ नकोस, मी बघतो काहीतरी जुगाड करतो. लवकर कर जुगाड कर. तुला 5 मिनिटात फोन करतो. बाय. यस हाय, आय एम कविता. तुम्ही फर्स्ट राऊंड क्लिअर केलाय. थँक्यू. यू आर वेलकम. बट बाय द वे, अजून GD बाकी आहे. ओके, आणि त्यासाठी तुम्हाला अजून 2 तास तरी वेट करावा लागेल. नो प्रॉब्लेम. ओके, देन यू कॅन वेट ओव्हर हियर, ऑर एल्स तुमचं काही जवळपास काम असेल तर तुम्ही तेही करू शकता. नॉट अ प्रॉब्लेम, शुअर. ओके फाईन, देन आय कॉल यू आफ्टर 2 आवर्स. ओके या, बाय.
हाँ बोल अजय कुठे आहेस वेर आर यू अगं जुहू पर्यंत पोहोचलोय मी पोहोचेन एक 20 मिनिटात पोहोचेन ओके बरं आपल्याला खूप शॉपिंग करावं लागणार आहे हां घराचं प्रेक्षणीय स्थळ करून ठेवलं असशीलच तू अरे म्हणजे तुला वेळ नसेल ना मिळाला घराकडे बघायला अजय आपल्याला आजपासून आपलं लाईफ डिसिप्लिन करावं लागणार आहे म्हणजे आधी जसं तू वागत होतास ना हॅपी गोलकी तसं नाही चालणार आहे आता कळतंय ना तुला ऐक ना हॅलो मी आता जरा बाईक चालवतोय मी आल्यावर बोलूया आपण हां मग माझा क्लास घे हां ओके हॅलो पापा अजय कधी येतोय अजय येत नाहीये इथे घरी आम्ही बाहेर भेटतोय का त्याला इथे यायला काय प्रॉब्लेम आहे मला त्याच्याशी थोडं बोलायचं होतं पापा इट्स ओके मी करते ना त्याच्याशी सगळं डिस्कस मला कळत नाहीये इथे येऊन मला भेटायला त्याला काय प्रॉब्लेम आहे याचा अर्थ सरळ आहे बेटा की तो अजूनही काहीतरी लपवतोय पापा प्लीज आतापर्यंत माझ्या आयुष्यातले सगळे डिसिजन्स मी घेतलेत की नाही एकटीने मग आता त्याची रिस्पॉन्सिबिलिटी सुद्धा मला घेऊ दे मला तुमचा कन्सर्न कळतोय बट जस्ट लेट इट बी लाईक दिस प्लीज हे बघ बेटा प्रत्येक बापाची एवढीच इच्छा असते की त्याची मुलगी तिच्या नवऱ्याबरोबर अतिशय सुखात राहावी असो तुला काही पैसे बिसे हवेत पैसे आहेत माझ्याकडे ठीक आहे सांभाळून जा बाय नाही अगं थोडा वेळ आहे तो म्हटलं इथला एरिया बघून घ्यावा ना कसं त्यानिमित्ताने सगळे रस्ते कळतील बरं बाय द वे इकडे काही चांगलं दिसलं तर घेऊ तुझ्यासाठी एक तास नाही झालाय नागपूरला उतरून आणि लगेच शॉपिंग आहे मला ओ मॅडम माझ्या पाकिटात फक्त 500 रुपये आहेत सो माझ्या बजेटमध्ये जे चांगलं दिसेल ते घेईन तुझ्यासाठी ठीक आहे चल बाय डिअर सगळं आटपलं की फोन करतो ओके बाय दादा गांधीबाग येणार का हो साहेब किती घेणार 30 रुपये अहो काय 30 अहो एवढं जवळ तर आहे ते 30 काय बरं जाऊ दे मला सांगा बस स्टॉप कुठे आहे जवळ आहे बस स्टॉप चला 20 रुपये द्या नक्की हा चला हां चला पाहते नवे मागते पुन्हा तुझ्याकडे जुनीच प्रीत आपली फिरून साजणा मन वेडे नाही दिशास जाऊ दे अशीच गात राहू दे नव्याने हा पुन्हा पुन्हा भास जो तुझा Z
साथ दे उषाशी ठेव रात रे कवित चंद्र घेऊनी बघू दे करा पाहते नवे मागते पुन्हा तुझ्याकडे जुनीच प्रीत आपली हा तुझा गोडवा वेडला विजीवा ला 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 कोण तुम्ही आणि मला इथे काढलंय चुप ना भाईतार अबे तुला काय जाता समजून आलं काय तुला जाता समजून आलं जरा तू आहेस ना काय तुझा फोटो आहे ना हा नाही नाही अहो हा हा मी नाहीये ते मला भी ठाव आहे बे अबे लाखाच्या वर इनाम आहे याच्या डोक्यावर मोठा आतंकवादी आहे हा तू तर याचा एक नंबर डुप्लिकेट आहे बे एकदम सेम टू सेम ए ए याच्यात काय बॉम्ब आणि हे तुझं आहे व्हॉट दिस हे बघा हे माझं नाही आहे हो अभि हे तुला माहित आहे बे पोलीस आहे कुठं माहित आहे ही बॅग आणि तुझा थोबडा एक साथ पोलीस हले सापडलं मोठा आतंकवादी होशील ना तू आणि ही खबर मी पोलीस हले देणार बम पैसा मिळणार मला पोलीस हले नंतर मालूम पडेल तू आतंकवादी नाही सोडून मी देतील तुला पण त्यांच्या लिस्ट मध्ये तुझं नाव आतंकवादी आतंकवादी म्हणून असणार सरकारचा जमाई म्हणून हे बघा हे हे सगळं करू नका तुम्ही आणि प्लीज मला जाऊ द्या हे सगळं कशासाठी करताय मला मला एवढंच सांगा की तुम्हाला एक्झॅक्टली काय हवंय माझ्याकडून काय हवंय आता कसा लाईनीवर आला तो आता कसा लाईनीवर आला तू पैसे पाहिजे पैसे मला पैसे पाहिजे आणि तुला एकदा पोलिसाच्या हवाले केला की बम पैसे मिळणार मला बम पैसे मिळणार मला हे बघा मला काही कळत नाहीये तुम्ही काय बोलताय ते आणि या सगळ्याशी माझा काही संबंध नाही आय स्वेअर काही शपथ काही संबंध नाहीये येणार मी
तुला काय येडा वाटतो का मी? अबे तू लाखाची हुंडीस भाई, लाखाची हुंडी, लाखाची हुंडीस तू भाई. हे बघा हे बघा, मी पोलिसांना फोन लाय ना, पोलिसांना फोन करतो. हे बघा, लाव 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 पोलिसांना फोन, लाव लाव पोलिसांना फोन, लाव लाव फोन पोलिसांना, पोलिसांना फोन लाव. नाही नाही, अबे तू पोलिसांना फोन लावला काय, मी पोलिसांना फोन लावला काय? पैसे तर मलाच मिळणार आहे ना, आणि तुले बांबू. लाव लाव ठेवला हो. चल सोडतो मी तुले. हा खरच? अन मले 1 लाख रुपये भी नग. मले फक्त 10,000 रुपये दे. काय? आओ 10,000 कुठून आणू मी? हे बघा माझ्याकडे नाही आहे 10,000. आय स्वेअर खरंच सांगतो मी, ट्रस्ट मी. हे बघा थांबा, माझ्याकडे फार फार तर हे बघा 500 रुपये आहेत. हे घ्यावं तर पण प्लीज मला सोडा, प्लीज मला सोडा. आहो माझा इंटरव्ह्यू आहे. ज्यादा सण पण मिळाला. बँक अकाउंट असं ना तुझं? हो आहे बँक अकाउंट, पण अकाउंट मध्ये पण नाही आहे तो. खरंच आय स्वेअर. बाप्पा तू असंच वागला ना, तर पाय मग ते तुमचं असं ना मशीन ATM. हा त्याच्यातून काढायला सांग कुणाला तरी. अहो बँकेत नाही तर ATM मध्ये कसे असणार पैसे? अबे साल्या हो, इंग्लिश फाड फाड बोलता, गळ्यामध्ये लंगोट घालता तुम्ही, आणि बँक अकाउंट रिकामा. तू आण नाही तर दुसऱ्या कुणाकडून मांग. पण एक सांगून राहलो बाप्पा, पैसे तर मला लागतीलच. कुणाला फोन करायचा असेल तर फोन कर, पण बाप्पा पैसे तर मला लागतीलच. नाही तर तुला मालूमच आहे तू आहे आणि माझ्याकडे काय काय. काय रे टी शर्ट घेतलंस का? कुठला कलर घेतला? आय नो माझा फेवरेट कलर घेतला. हे बघ टी शर्ट राहू दे, मला एक महत्वाचं काम निघालंय. हा अर्जंटली नीड 10,000, मला 10,000 गरज आहे. 10,000? काय झालं? व्हॉट हॅपन्ड? आर यू ओके? बघ ते म्हणजे अगं राजीव काय झालंय सांग ना. नेहा मी तुला सगळं नंतर सांगेन, आधी माझं ऐक. हे बघ इट्स अर्जंट, मी तुला माझे बँक डिटेल्स SMS करतो. प्लीज माझ्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर कर 10,000 रुपये. राजीव माझ्याकडे एवढे पैसे नाही आहे आता. अँड आय डाऊट त्यांच्याकडे पण एवढे पैसे असतील की नाही. नेहा तू मला मदत करणार आहेस की नाही? तू चिडतोस कशाला? करते मी काहीतरी. ती म्हणते की तिच्याकडे एवढे पैसे नाही आहेत. काय बकर बकर करून राहिला बे, काय बकर बकर करून राहिला? अबे तिने सांग ना मला किडनॅप केलं आहे, 2 तासात 10,000 रुपये नाही दिले तर मला भोकसून टाकतील. तिने सिरियसली वाटेल ना? मग लाव फोन, लावू परत तिला. ते बी मी सांगू. लावतो. हा तुझ्या मैत्रिणीनं तर तुझा पाठ भ्यांड वाजवला बे. नाही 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 तसं नाहीये. चुक हो
अहो चुकून झालं असेल स्विच ऑफ. आता तिचा फोन ऑन व्हायची वाट बघू मी. इतका टाइम नाही माझ्याकडे. दुसरं कोणाला दिलं? कोणतं ते असेल ना काळजीवाला? माय बाप, भाऊ, बहीण, काका, मामा, अबे दोस्त यार कोणीतरी. हा दोस्त दोस्त. हा बोला, त्याला बोला. हा बोल राजीव, कसा झाला इंटरव्ह्यू तुझा? अरे मी तुला अशासाठी फोन केला की म्हणजे. अरे आवाज कसा येतो तुझा? साठी किडनॅप केलंय तुला. हे बघ हे बघ, तू टेन्शन घेऊ नकोस, मी आहे. अरे 10,000 रुपये आहेत ना, मी काहीतरी करतो, तू काळजी करू नकोस. ओके, आणि आई नेहाला यातलं काही सांगू नकोस. ती उगाच टेन्शन मध्ये. ठीक आहे, नाही सांगत. तू स्वतःची काळजी घे, अनोळखी जागा आहे. हे बघ, पण माझा अकाउंट नंबर तू मेसेज कर, इकडे खूप आवाज आहे. पैसे डिपॉझिट करतो आणि लगेच तुला फोन करतो. काळजी करू नकोस, मी आहे. थँक्स यार. चल बाय. हॅलो आशु. हाय अजय दादा. कुठे आहेस तू? अरे मी पीव्हीआरला आहे, अंधेरीला. अरे आज माझी फिल्म रिलीज होती ना. अरे क्या बात आहे. ऐक ना, माझं तुझ्याकडे खूप महत्वाचं काम आहे. मी आत्ताच्या आता तुला भेटायला येतो, एकदम अर्जंट आहे. बरं बरं ये. अरे पण जरा लवकर ये प्लीज. काय आहे ना, आमच्या मनीष सर येण्याची आता वेळ झाली आहे, आणि मी जर इथे नाही दिसलो ना तर मला अक्षरशः ते मला खूप शिव्या पडतील रे. नाही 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 नाही, त्याच्या आधी येतो मी. पण तू जाऊ नकोस, अर्जंट काम आहे. चल बाय बाय बाय. जाम लोचा झाला यार. काही टेन्शन आहे का? अरे टेन्शन असेल तर आमची फिल्म बघ, तुझं टेन्शन एकदम क्लीन बोल्ड होऊन जाईल. नाही नाही, मला आत्ता फिल्म वगैरे नाही बघायचे. मला आत्ताच्या आत्ता 10,000 रुपये पाहिजेत, खूप अर्जंट आहे. अरे पैसेच हवेत ना. अरे बँकेत पैसे आहेत आणि एटीएम बघ ते समोरच आहे. बरं चल, लगेच जाऊन येऊया. अरे तोच तर प्रॉब्लेम आहे ना. अरे आमच्या मनीष सर आता कोणत्याही क्षणी इथे येतील, आणि मी जर त्यांना इथे दिसलो नाही ना तर मला जाम शिव्या पडतील यार. अरे बस क्या, 5 मिनिटं लागतील. 2 मिनिटात जाऊया एटीएम मध्ये आणि लगेच परत. अरे मनीष सरांची गाडी आली. ए दादा दादा, तू एक काम कर ना, तुला ब्रॉडवेचे अलिबाई माहिती आहेत? कोण? अरे अलीबाई, नाही का आपण त्यांच्या दुकानात गेलेलो, आठवतंय? हो माहिती. हा मी त्यांना फोन करतो, ते तुला पैसे देतील. हा मी त्यांना फोन करून सांगतो. हो नक्की नक्की. चल चल. हा हा अर्जंट आहे खूप. हो हो संध्याकाळी भेट. फोन चल चल. हा तू तू अलीबाईला भेट. ओके बाय बाय. अस्सलाम वालेकुम अली भाई, कैसे भेजा ना? वो क्या है? वो अपने आशीष ने भेजा है. कौन कौन आशीष? लेकिन मुझे तो बोला. एक मिनट, मैं अभी बात करवाता हूँ आपसे. उसी ने भेजा आपके पास. लग नहीं रहा फोन. 2 मिनट. एक्चुअली वो एक शो में है, थिएटर में, तो शायद फ़ोन बंद करके रखा है. उसने मुझे बोला. आपने मुझे पहचान नहीं क्या? मैं आशीष के साथ आया था यहाँ पे. अच्छा, मेरे यहाँ पे रोज़ 100 लोग आते हैं, मैं किसको किसको याद रखूँ? अरे यार धंधे का टाइम है, खोटी मत कर. क्या काम है बोल. मुझे एक 10,000 रुपये की ज़रूरत थी अर्जेंट. आशीष ने बोला था कि वो आपसे बात करेगा. वो कोई VIP है क्या? उसके बोलने पर मैं सबको पैसे बांटते रहो बांटते रहो बांटते रहो. चल निकल. अली भाई मैं लौटा दूंगा आपको, चाहिए तो आप आशीष से बात करो. जाओ ना यार, काय को धंधे के टाइम पे खोटी करता है. जाओ जाओ जाओ, चलो निकलो प्लीज. थोड़ा निकल, बोला ना, दिमाग खा रहा है इतने टाइम से.
देखे रखा है क्या? चल जा, चल चल। हाँ जानू बोल। अजय मी आली आहे। अगं सॉरी यार, मी तुला सांगायला विसरलो, मी एका मित्राच्या कामात अडकलो, इमर्जन्सी आहे। अजय तुझ्यासाठी तुझं काम आणि तुझे मित्र हेच नेहमी महत्वाचे असतात, राईट? ऐक ना, खरंच महत्वाचा प्रॉब्लेम आहे। अजय यार कमीत कमी आज आज तरी माझा आणि आपला विचार कर प्लीज। तुला तो आपला हा माहिती आहे का राजू, जो आपल्याला नेहमी मदत करायचा बघ। अगं तो बिचारा अडकलाय बेकार, आणि अशा वेळी मी त्याला मदत नाही करणार तर कोण करणार? तूच मला सांग। हॅलो हॅलो जानू, ऐकतेस का तू? ऐक ना, मला थोडासा उशीर होईल। किती? अर्धा तास। अजय प्लीज, तुझा अर्धा तास कसा आणि कधी संपतो ना ते मला चांगलं पाहिजे। तू मला खरं सांग, तू नक्की किती वाजता पोहोचणार आहेस इथे? बघ मॅक्सिमम एक तास, एका तासात मी पोहोचतो तिकडे काही करून। ओके नक्की नक्की, एक म्हणजे एक तास। हा थँक्स, लव यू। छत्रे अर्धा तास झाला बे, काय फोन नाही? काय नाही, टाइम नाही माझ्याकडे, फोन लाव। लावतो लावतो। अबे असं काऊन थोबार गुंडाला कुत्रा मुटल्यासारखं? फोन उचलत नाही येतो। तुझ्या मित्रांना बी तू बँड वाजवला बे? नाही ना, हे बघा अजय दा तसा नाही आहे, आणि तो माझ्याशी तसा का वागेल? अबे सगळे एक एक करून तुझा बँड वाजू राहिले तरी बी तुला त्याच्यावरच भरोसा आहे? अबे त्याच्या जन्माने काय आला तू? मी नेहाला फोन लावतो। चमन चिमणी झाला मुहूर्त काढून तुला लाव। लावतो। मस्त आहे स्ट्रॉबेरी, तुझं कसं आहे? व्हेरी टेस्टी। आणि राजीव हा मला का फोन करतो? हॅलो या राजीव, हाय नेहा, नाही ती नाही आहे माझ्या बरोबर, माहिती नाही संध्याकाळी मे बी काय झालं? नाही काही नाही सांगितलं। ओके ओके ओके, शो आय डू दॅट, या शो बाय। वॉट यू नो वॉट, त्याने पण पैसे मागितले, त्यात तो 10,000। सगळे सारखेच असतात, प्रेम म्हणजे काय रिटर्न गिफ्ट आहे? एक हात से लो एक हात से दो। आय नो दीज चीटर्स वेल। अगं आज 10,000 मागतोय, उद्या 10,00,000 मागणार। हॅलो। हा राजू, अरे सॉरी यार, जरा ट्रॅफिक मध्ये होतो म्हणून फोन नाही उचलता आला। अरे नाही अजय, अरे बराच वेळ तुझा फोन नाही आला म्हणून मी। अरे तू टेन्शन घेऊ नकोस मित्रा, मी आहे ना। 10,000 रुपये यार, 10,000 रुपये आपल्यासाठी फार नाही आहेत, या आधी याच्यापेक्षा जास्त रकमा अरेंज केल्या आहेत, तुला माहिती आहे आपण। ओके हाय गिरी। अरे अजय वेलकम, कसा आहेस तू? बरं आहे। आणि ये ना, ये कम, ये बस। मधू बघ कोण आलाय। ए हाय अजय। हाय। एकटाच आलास? जानवी नाही आली? हो अगं, तिलाच आणायला चाललोय, म्हटलं वाटेत जाता जाता याला भेटून जावं। ओ खास मित्राकडून खास टिप्स काय? तुम्ही बसा गप्पा मारत, मी चहा घेऊन आले। अच्छा ऐक ना, एक खूप काय अजय, माझा एक
मी आणि मधू दोघांनी नवीन नवीन असताना कमीत कमी 3-4 वेळा तरी डिवोर्सचा विचार केलाय. खरं सांगतोय म्हणजे आमच्यातनं खूप डिफरन्सेस होते, अगदी खाण्यापिण्यापासून ते फिरायला कुठे जायचं इथपर्यंत, वादविवाद, भांडणं. पण नंतर लक्षात आलं, जरा मस्का लावला ना की काम फत्ते. ऐक ना, मला काय म्हणायचंय, मी मला काय म्हणायचं आहे की शांत शांत राहा, जास्त विचार करू नकोस. अरे खरंच सांगतोय म्हणजे बघ, नाण्याची दुसरी बाजू जी माझं ऐकून घेशील प्लीज. बरं बोल गिरी. मला ना 10,000 रुपये हवेत अर्जंटली. काय 10,000? हो बस. तू तू अर्ध्या तासापूर्वी आलासास ना तर अरे किमान एक फोन तरी करायचा. कम ऑन यार. काय झालं? अरे मधूचे बाबा म्हणजे माझे सासरे सकाळी सकाळी आले एक प्रॉपर्टी डीलसाठी, त्यांना अर्जंट पैसे हवे होते. मग आता सासरबुवांना खुश करण्याची संधी हा एकुलता एक जावई कसा सोडेल? दिले सगळे पैसे, आता बँकेत हार्डली 900,000 रुपये असतील मिनिमम बॅलन्स. हिअर इज युअर टी. घे फर्स्ट क्लास चहा घे. कमाल करतोस तू पण यार, एक फोन करायचा ना. ए अजय, दुपारी जान्हवीला घेऊन ये, एकत्र लंच करूया. गुड आयडिया. मी निघतो आता. अरे नक्की ट्राय कर. हो आणि येणार असेल तर फोन कर. काय रे, जान्हवीला एखादा महागड गिफ्ट देण्याचा विचार दिसतोय? नाही रे, ऍक्च्युली एक वेगळं काम आहे. अरे फोन तरी करून यायचं. ठीक आहे, नंतर भेटू. बस ठीक आहे, बाय, टेक केअर. कुणाचा फोन आहे? आईचा फोन आहे, घेऊ का? हा आई बोल. कुठेस बेटा तू? इंटरव्ह्यू झाला का आणि काही खाल्लेस का तू? हा आई झाला इंटरव्ह्यू. अरे मग आधीच का नाही फोन केलास? तुझी काळजी वाटत होती रे. अग आई मी करणारच होतो, म्हणजे आई आता एक राऊंड झालाय, आता फक्त जीडी राऊंड आहे, मग रिझल्ट लागेल आई. बरं बरं बरं. हे बघ, मन लावून कर हो सगळं, अजिबात घाबरू नकोस. हो स्वामी जे आहेतच आपल्या पाठीशी. होय. मी काय म्हणते, सगळी कामं आटपून लवकर निघून ये हो. आई माझ्या फोनची बॅटरी संपते, मी नंतर करू का तुला फोन? हो बाळा. आमचं एकमेकांशिवाय कोणीच नाही आहे या जगात. आई कप तुझ्या आयला कप. आई अरे काय राव साहेब, हे काय बोलणं झालं की काय? अहो अख्खी पतपेढी तुमची आहे. हा हा सांगा ना कितीला खावे. ओके डन. हो अहो पेपर्स काय फॉर्मॅलिटीज आहेत? नाही आम्ही आहोत ना सेवेसाठी. ओके नमस्कार. बोला, कॅश कशाला हवी आहे? मित्रासाठी हवी आहे, हॉस्पिटलचा प्रॉब्लेम आहे. हा आणि त्याच्यासाठी मी तुला 10,000 रुपये देऊ. बेटा दुनियादारी पडद्यावर हिट होते, रिअल लाईफमध्ये नाही. मामा माझं ऐकून तर घे. अरे तू काय बाबा, तू काय ग्रेट माणूस आहेस, सहज उभे करू शकशील. 10,000 रक्कम म्हणजे तुझ्यासाठी असे मामूली रक्कम आहे की नाही? प्रयत्न करून बघितला मी पण नाही जमलं म्हणून तुझ्याकडे मागतोय. काय ना बेटा, मी आता पैसे उधार देणं बिणं बंद केलंय बाबा. उधारीत नकोयत मला, व्याजानी मागतोय, फुकट नकोयत. छान, एक मिनिट थांब, मी आलो. तुझेच आहेत, नाही म्हटलं खूप महिने झाले, कदाचित विसरला असशील म्हणून आठवण करून देऊया.
गेल्या 5 महिन्यांपासून तुझी लाडकी बुलेट माझ्याकडे गहाण पडली आहे. पुढच्या महिन्यात त्याचे पैसे दे. आधी तिला सोडव, मग पुढचं पुढे बघू. अरे स्वतःचं फाटलेलं शिवायचं सोडून दुसऱ्याचं झाकायची तुला दुर्बुद्धी काय येते वारंवार? मामा, अरे त्या मित्राचं या शहरात मी सोडून दुसरा कोणीच नाहीये. त्याला खरंच मदतीची गरज आहे, मी खोटं नाही सांगत आहे, प्लीज. छान म्हणजे तोही फाटकाच. जा बाबा जा, तू, मी तुला नाही मदत करू शकणार, जा तू. प्लीज मामा यावी. नको, मला तुझ्यासारखी समाजसेवा करायची हौस नाहीये. आणि तुझ्या आईला कळलं ना तर माझं जीण अवघड करून टाकेल ती. जा तू, जा बाबा जा, जा तू, जा. हॅलो, हा रमेशला पाठव. काय अजून कलेक्शन करून आलं नाही? काय चाललंय काय? हे आल्या आल्या ताबडतोब माझ्या केबिन मध्ये पाठवा बघू. हो बघा, नो पार्किंग लावली आहे गाडी. ए उतरा रे, उचला गाडी, ती उचला. हा चला लवकर. माझी बाईक आहे साहेब. तुझी गाडी आहे? एक मिनिट, साहेब. हा साहेब, साहेब सॉरी साहेब. हा नो पार्किंगचा बोर्ड दिसतो ना तुला? साहेब घाईघाईत लावली गाडी, कळलं नाही मला. ते मला सांगू नको तो काय. ही पावती फाड भाऊ, चालान बाहेर. साहेब नको नको साहेब, एक काम करा ना, एक मिनिट साहेब. साहेब काय तुम्ही पण राव, मराठी माणूस आहे म्हणून सोडतो. थँक्यू साहेब, पुढच्या वेळी जरा मान राखा. हो साहेब. ए देऊन टाक. मला तुला काही सांगायचं का? पण प्लीज काही चुकीचं नको वाटून घेऊस. मग अशी तू मला सांगितलं म्हणून मी राजूशी खोटं बोलले. तू अजून त्याचा विचार करतेस? सोड ना, चल. कारण मला नाही वाटत तो पैशासाठी तुला चीट करेल ग. अँड वाय डू यू फील सो? हे बघ, त्याला जर तुला चीटच करायचं असतं तर तो नागपूरला जाऊन का करेल, इथेच नाही करणार? छोड ना यार, सगळी मुलं सारखीच असतात. आय डोंट थिंक सो. आणि नाही तरी माझ्यापेक्षा तू राजीवला जास्त चांगली ओळखतेस. मी तर मला जे फील झालं ते बोलले. एनिवे चल, लीव दिस टॉपिक. आय विल सी यू टुमॉरो. ओके, बाय बाय. काय म्हणतो राजू? मस्त मजेत. तुम्ही बोला. हो देतो. दोन तीन दिवस दिसला नाहीत कुठे? हो रे, जरा कामात आहे. आणि ते दुसरे साहेब पण दिसले नाहीत. तो पण जरा नागपूरला गेला. अच्छा, इंटरव्ह्यू साठी. धंदा पाणी कसं चाललं? बस आपला आशीर्वाद आहे साहेब. चांगला आहे ना? हो. मला 10,000. हॅलो, काय झालं साहेब? काही नाही रे, जरा पैशाची गरज होती. 10,000 रुपये पाहिजेत, कुठूनच काही होत नाही. चल बाय साहेब. माझ्याकडे 5,000 रुपये आहेत. 5,000 रुपये म्हणजे काय झालं? सकाळी बँकेत भरायचे होते पण वेळच नाही मिळाला. चालतील का तुम्हाला? अरे चालतील काय, मित्रा धावतील. दे दे लवकर दे. थांबा, देतो साहेब.
साहेब 3,000 रुपये आहेत. म्हणजे काय झालं, सकाळी सप्लायरला 2,000 रुपये दिले ते विसरलोच मी. चालतील का तुम्हाला? चालतील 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 चालतील. हा मी तुला उद्याच्या उद्या परत देतो. ओके बस काय साहेब, गरीबाची काय चेष्टा करता काय? अरे गरीब कसला बाबा, देव माणूस आहेस तू माझ्यासाठी. थँक यू व्हेरी मच. हा चल बाय. थँक यू. फोन. हा अजयदा काय झालं? टेन्शन घेऊ नकोस, 3,000 रुपयाची व्यवस्था झालेली आहे. अरे अजयदा फक्त 3,000? अरे 2,000 माझ्या अकाउंटला आहेत, म्हणजे आता टोटल 5,000 झालेत. 5,000 रुपये गोळा करायचे. मी लगेच करीन आणि तुझ्या अकाउंटला जमा करीन. ओके तू काळजी करू नकोस, मी आहे. ओके चल बाय बाय. पाच झालेत. हॅलो भाभी, आप घर पे हैं अभी? जी एक काम था. हाँ मैं अभी आता हूँ बस. हाँ जी. अरे हाय अजय. हाय. जानवी नहीं आई? नहीं एक्चुअली अभी तक गया नहीं मैं, एक अर्जेंट काम है आपसे. ओ अब अंदर आओ ना प्लीज. प्लीज हाँ. तो अजय बताओ कैसे आना हुआ? जी मैं परेशान दिख रहे हो. हाँ अरे कहीं जानवी ने आने से मना तो नहीं कर दिया? नहीं नहीं ऐसा कुछ नहीं है एक्चुअली. तो अलग प्रॉब्लम है. बताओ ना क्या हुआ. जी मुझे अर्जेंटली 5,000 रुपये चाहिए. 5,000 रुपये? हाँ जी. इफ यू डोंट माइंड मी आस्किंग व्हाई? एक दोस्त को जरूरत है, बहुत अर्जेंट है. ओह आप टेंशन मत लीजिए, मैं आपको कल तक वापस लौटा दूंगा. तुम्हारे होते हुए कैसी टेंशन, और फिर तुमसे पैसे वापस मांगे ही कब है? ठीक है 5,000 रुपये मैं देती हूँ तुम्हें. थैंक यू. पर मेरा क्या? जी मैं कल तक लौटा दूंगा आपको. पैसे ही सब कुछ थोड़े होते हैं. हाँ जी मैं आया एक मिनट में. अरे अजय. ना कोणी दुष्ट येथे दोष नाही कुणाचा, चालतो जीवनी हा खेळ हा प्रार्थनाचा. चूक एकास वाटे योग्य वाटे कुणाला, विष कोणास वाटे औषधी ते दुचाला. ना कोणी दुष्ट येथे दोष नाही कुणाचा, चालतो जीवनी हा खेळ हा प्रार्थनाचा. गिरी मला ना 10,000 रुपये हवे अर्जंटली. तू अर्ध्या तासापूर्वी आला असतास ना तर अरे किमान एक फोन तरी करायचा. कम ऑन यार. सहज मिळू शकत ना कुणाला काय, सतत लढत भिडून नशिबात हो पाही. हे युद्ध असे जगण्याचे, तुझ्यासाठी तुझं काम आणि तुझे मित्र हेच नेहमी महत्वाचे असतात. अवघड ही वाट असे हसरे पाऊले खादे, वेळ कधी ना सांगून ये कोणाला. दिसत नाही का रे? ओ हो हो डिरेक्टर साहेब. अहो हरवलात कुठे तुम्ही? हा किती वेळा तुला फोन केला यार. अहो तुम्ही आहेत की राव, आपला फोनच उचलत नाही. अरे मी जरा बिझी होतो शूट मध्ये. शूटिंग? हा मग आपल्याला पण दाखवा की तुमचं ते शूटिंग बिटिंग आहे. अरे सध्या बाहेर चाललंय शूट माझं, नंतर असेल मुंबईत तेव्हा बोलवीन मी तुला शूटला. हो हो बाहेर गावी. हो मग आम्ही काय इथे मुंबईत गोंड लावून बसलोय. ए तुला सांगतो, अरे आमच्या ना गल्लीतल्या 5-6 लोकांना कुत्रा चावला. काय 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 कुत्रा चावला. मग आपण काय केलं माहितीये काय? काय थेट गेलो
नगरसेवकाला थेट भिडलो आणि लसबंदीच केली. कोणाची? अरे कुत्र्याची. तुला काय वाटलं नगरसेवकाची? सलग तू पण एकदम भारीच भारी. ऐक ना मी निघू, मला जरा उशीर झालाय, मला एका महत्वाच्या कामासाठी. असू दे रे असू दे. तुला सांगतो आपल्या एरियात आपण एवढा फेमस झालोय ना बाप, असं वाटत पुढच्या वर्षी आपण इलेक्शनला थेट उभंच राहूया. मला चावी दे, मला निघायचं. बघ मोठे मोठे बॅनर सगळीकडे लावणार आपण आणि त्याचा फोटो सेशन तू करायचं आपला फोटो सेशन. नक्की नक्की. हा चावी दे. हे बघ हे बघ, आणि त्याचे चोख पैसे तुला मिळतील चोख. फक्त तू आपला फोटो सेशन असा नीट करायचा. अच्छा मी काय म्हणतो? हा बोल ना. ऐक ना, माझं एक काम आहे तुझ्याकडे. तुझं काम आहे माझ्याकडे? हो. बोल ना यार, चालेल तुझ्यासाठी काय पण यार, बोल बोल. मला ना अर्जंटली पैसे हवेत. बर, किती? जास्त नाही, 5,000 रुपये बस. 5,000? हो. आता? हो. 2,000 असतील, चालेल. बरं दे. बघ बघ, चढ असं खाली जायचं, समोर मेन रोड वरती ना वामन हरी पेठे. कोण? वामन हरी पेठे ज्वेलर्स. तिकडे त्याचा सेल्समन आहे अभिलाष नावाचा. त्याच्याकडे माझे 2,000 रुपये. सरळ जायचं, त्याला बोलायचं आपले 2,000 ते. मी त्याला फोन करतो. अरे सकाळीच त्याने मला फोन केला, साहेब तुमचे 2,000 रुपये जमा आहेत आपल्याकडे, लवकर घेऊन जा प्लीज प्लीज. चावी दे. चावी दे ना यार, मला उशीर होतो. अरे दे ना बाबा, उशीर होतोय. नीट लावा. आणि हे बघ, सरळ खाली गेला की या पुढच्या सिग्नलला फोन करा बाबा प्लीज. आणि अभिलाष आहे तो आहे. गुड मॉर्निंग सर, मी काही मदत करू का? सेल्समन अभिलाष आहेत, त्यांना भेटायचं आहे जरा. ओके ठीक आहे, बसा तुम्ही, लवकर बोलवा जरा, अर्जंट आहे. हॅलो. हे इथे. नमस्कार सर, मी अभिलाष. हाय अभिलाष. हाय. राजेश सरांनी सांगितलं होतं, प्लीज बसा, मी एक मिनिटात आलोच. जरा लवकर, मला आलोच लगेच. या या. सर कॅश पेमेंट, कार्ड पेमेंट? कॅश पेमेंट. मधु. अरे चहा पाठव इथे. टाकलं सगळं? येस सर. थँक यू. हॅपी? व्हेरी मच. कम. एक्सक्यूज मी सर, कॅश. थँक्स. वेलकम सर. बेटा जरा मला मदत करशील का?
पिन नंबर टाका तुमचा. हा पिन नंबर आहे पण मला मशीन मधला काही कळत नाही रे, जरा तू करशील. किती पैसे काढायचे? 10,000 रुपये. अच्छा. थँक यू बेटा. मुलीच्या डिलिव्हरीसाठी काढले पैसे. अच्छा. उद्या तिचं ऑपरेशन आहे. हो का? मला या मशीन मधलं काही कळत नाही रे, आणि हे अकाउंट सुद्धा तिनेच उघडून दिलं होतं मला. अच्छा. थँक्यू हा बेटा, थँक्यू. दादा एक मिनिट, तुमची ही रिसिप्ट. हां थँक्यू. ओके. कुठे पोहोचलायस? तुझ्या लक्षात आहे ना, तू एका तासात पोहोचतोय म्हणालायस मला. आय एम शुअर तू विसरला असशीलच. नाही विसरलो नाही, लक्षात आहे माझ्या. मी येतो लवकरात लवकर येतो. तू कुठे पोहोचलायस अजय? अगं मी जानू, मी इकडेच आहे, जवळच आहे, मी पोहोचतो लगेच. हा जस्ट टेल मी काय प्रॉब्लेम आहे. हा काय करा, जिने खून केलाय कोणा? खून केलाय त्याने कोणाचा? बँक लुटली काय? काय एवढं काय झालंय की ज्याच्यामुळे तू तुझ्या लाईफ चे मेजर प्रॉब्लेम विसरतोयस? एक मिनिट अजय, मला प्लीज सांग का हा प्रॉब्लेम सोडवण्यात तुला इंटरेस्टच नाहीये. अगं असं काही नाहीये जानू. मी हे बघ, मी आल्यावर सगळं सांगतो तुला. ओके अजय, आय एम लुझिंग माय पेशन्स. सिन्सिअर रिक्वेस्ट आहे माझी, प्लीज मला इथे अशी वाट बघत बसायला लावू नकोस. इट्स व्हेरी व्हेरी एम्बॅरसिंग. होप यू अंडरस्टँड दॅट. येस आय डू. मी लवकरात लवकर येतो. हॅलो, अबे किती वेळ झाला, त्याचा काय फोन नाही? काय नाही, अंतर्धान नाही ना पावले ठगात? तसं असेल तर सांग बे, तुले बी धाडतो तिकडेच. नाही मी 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 फोन करतो. हॅलो अच्छा दा, प्लीज यार. अरे नाही ना, टेन्शन घेऊ नको. हे बघ, आतापर्यंत 7,000 रुपये जमले, 3,000 रुपये फक्त जमा करायचे. अरे आज आज सॅटरडे, प्लीज जरा लवकर कर, कारण आज बँक्स 12 बंद होतात. आई शपथ, हे माझ्या लक्षातच आलं नाही रे. ठीक आहे, अजूनही माझ्या हातात वेळ आहे, तू काही काळजी करू नकोस. मी पटापट पैसे गोळा करतो आणि बँकेत टाकतो. ओके. बोलतोय लक्ष की नाही तुझं? अरे आताच क्लायंटला फोन करून बसलोय, पेमेंट करतोय बोलला तो. मग दे ना. अरे या महिन्यात मी माझ्या स्टाफचं पेमेंट सुद्धा केलेलं नाहीये. काय? अरे डोकंच काम करत नाहीये. अरे मग माझं पेमेंट कसं देणार आहेस तू? सिक्रेट मीटिंग चल रही है क्या? मला सोडून कसली घंटाची सिक्रेट मीटिंग? माझं पेमेंट मागतोय मी. ऐक ना, 1-3,000 रुपये असतील तर देशील मला प्लीज, खूप अर्जंटली हवेत. अरे यार तुला आधी विचारलं काय झालं होतं? अरे माझ्याकडे पैसे धूळ खात पडलेले असतात तेव्हा कोणी विचारत नाही. ऐक ना यार, मला खरंच खूप जेन्युइनली पैसे पाहिजेत. कमी कमी एक फोन तरी करायचास ना. तसंही ना तुला तहान लागल्यावर वीर खाण्याची सवय. ए अरे डोक्याला शॉट देऊ नका उगाच. भंकच वाटली तुला? सॉरी यार, म्हणजे आय मीन तुला खरंच इतकी अर्जन्सी आहे? मग काय उगाच बोलतोय का मी? खरंच अर्जन्सी आहे यार, प्लीज. असतील पैसे तर प्लीज दे यार. ठीक आहे,
चल माझ्या सोबत. अरे या तर सगळ्या अजय एक मिनिट इकडे. तू बरोबर ओळखलेस, या नोटा खोट्याच आहेत. अरे गुन्हा आहे हा. कम ऑन चिल यार. अरे यात एवढं घाबरण्यासारखं काही नाहीये. आपण दरोडा टाकतोय का? अरे काय बोलतोयस तू, दरोड्यापेक्षाही घातक आहे जास्त. हे बघ, जेव्हा मला पैशांची गरज असते ना, मीही हेच करतो. तू करत असशील मला नाही जमणार, कळलं? पहिल्यांदा भीती वाटतेच, मलाही वाटली होती. मला जमणार नाही तू चालीकडनं. देख यार, हर किसी पे ऐसा वक्त आता है, साला कोई नहीं बचा इससे. तू स्वतःला बघ, लाखोंचं पेमेंट घेणार तू आणि आज फक्त 3000 साठी. चल सोड, हे 3 लाख रुपये आहेत. जिथे संकेत तिथे पोहोचवलेस ना, 3000 मिळतील. 3000? जास्त हवे असतील तर जास्त घेऊन जावे लागतील. नाही, मला नको ते पैसे, तूच चालीकडनं. ठीक आहे, जशी तुझी मर्जी. तुला खूपच गरज होती म्हणून इथे घेऊन आलो, नको असेल तर राहू दे. चल चल, मी बघीन काहीतरी दुसरं. राहू द्या, सॉरी सॉरी भाई, माफ कर ना. मित्रा, पैसाच पैशाला खेचतो आणि कधी कधी चांगल्या कामासाठी इमान बाजूला ठेवावं लागतं. अरे चिंता कशाला करतोस, मी आहे ना. चल कुठे पोचवायचे पैसे? शाबास, हे घे. अरे घे घे, काय बी चिंता नाही करायची, मी आहे ना, घाबरतोस कशाला, बिंदास. चल बघ, परमिशनचं काय ते माझं मी बघून घेईन. अरे सांगितलं ना तुला, तू काळजी करू नको, ते माझं मी बघून घेईन. काय? हा हा. आणि हे बघ, तू त्या मिनिस्टरला बोलव, नाही तर कोणालाही बोलव,
बघतो कोण माझ्या अंगाला हात लावतोय ते. हा अरे भिनारी आवलत नाही ही, काय समजतो का स्वतःला. हा चल चल दादा पण चल कोण ठेव चल. हा ओके ओके भाई. अबू भाई अब चल अंदर. चल ना चल माल लाया. अबू भाई आप ही हैं. पासपोर्ट बताओ. हाँ निकल. थैंक यू. अबू भाई गलती से 2000 दिया आपने. 2000 ही बोला. मुझे तो 3000 बोले थे. तो चल. ओके. हाय सारा. स्विस बैंक में खाता खुला है क्या? काय? चल ओवर एक्टिंग मत कर यार. मला माहिती आहे मागच्या शूट मध्ये तुला भरपूर पैसे मिळालेत ते. ऐक ना तू कुठे आहेस सांग ना मला प्लीज. अरे मी इथेच आहे फिल्म सिटी मध्ये शूट करते. बरं मी येतोय तुला आत्ता भेटायला अर्जंट काम आहे माझं. ओके तिकडेच थांब जाऊ नकोस कुठे. ओके ठीक आहे.
हाय सारा. हाय. एक मिनिट बाहेर ना. आलेस एक मिनिट. हा अजय, तुला आज परत पैसे मिळाले नाहीत ना? छोड यार. अगं खरंच नाही मिळाले, ट्रस्ट मी. हे बघ, मला तर राजेशने सांगितलंय की मागच्या शूटमध्ये तुला सॉलिड पैसे मिळालेत ते. अगं बाबा, सॉलिड पैसे मिळाले ते बरोबर आहे, पण माझ्या हातात नाही आलेत अजून, ट्रस्ट मी. अच्छा ऐक ना, मला आत्ताच्या आत्ता 1000 रुपये पाहिजेत, देशील? काय 1000 रुपये? हो. आणि तुला? हो. बकवास मत कर यार. खरंच बंकस नाही करत आहे, खूप अर्जंट आहे, दे ना प्लीज. चल मी तुला पार्टी देते, तुझ्याकडे पैसे नसतील. अगं बाबा, मी खरंच बंकस नाही करत आहे, खूप अर्जंट आहे, दे ना. 1000 रुपयाचा तर प्रश्न आहे यार. अजय प्लीज, तुझी फालतू बकवास आहे ना, माझ्या समोर करू नकोस. आणि ही घे तुझी सिगरेट. आणि मला तुझ्यासारखी लॉटरी लागलेली नाहीये, त्यामुळे प्लीज. आपका गिर गया. थैंक यू, थैंक यू. बोल, काय घेणार, रम की कार्टर? आता काही नकोय मला. मग काय, देशी पिण्याचा मूड रे की काय तुझा? काही प्यायचा मूड नाहीये, ऐक एक अर्जंट काम आहे माझं. अरे मग काय ओरायला मला, म्हणजे काय अरे रेला भेटायला आलं की का तू? गजा माझा ऐक ना एकदा प्लीज. एक मिनिट, झालं काही? झालेलं नाहीये, मला आत्ताच्या आत्ता 1000 रुपये हवेत. अरे का माझ्या डोक्याला शॉट लावतोय तू? पैसे तर मागव ना, घे. आणि अजा मला सांग, 1000 रुपयासाठी तू एवढा चालत आला? गजा टाइमपास करू नको, खूप अर्जंट आहे. अरे ठीक आहे, काय टेन्शन घेत तू, फालतू गोष्ट आहे ती. तू मला 1 लाख रुपये तुरीच मागतोय. आणि तुला तर माहित आहे की आपण मुंबई मधल्या सगळ्या पारमध्ये जाऊन बसतो. बरं कसं आहे अजा, माहिती आहे का, इथे आहे ना ही चिकन टिल्ली जी टेस्ट आहे ना, एकदम भारी. आमच्या आग्री लोकांच्या चुलीवरच्या चिकन पेक्षा भारी टेस्ट आहे. ऐक ना गजा, बँक बंद व्हायच्या, मला पैसे भरायचे आहेत, खूप अर्जंट आहे. अरे पण तू चिकन चिली नको बाबा, तुझं चिकन चिली मला किती वेळा सांगू? ओके बॅग अप, एक मिनिट. वेटर वेटर, बिल लाव. हा चल, आलं बिल आलं. चल चल चल, लवकर लवकर. सर 720 रुपये. काय रे, काय झालं? अरे माझ्याकडं फक्त 1000 रुपये धर. काय 1000? बरं ते मला दे, तू कार्डने पैसे भर. स्वायपिंग मशीन खराब हो गई सर. अभी? जी हा. ए यार, तू तू टेन्शन का घेते? मी आहे ना इथे, शेजारच ATM आहे, पटकन पैसे काढून तुला देत. झालं बरं, चल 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 लवकर. चल अंकल एक मिनिट, चल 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 लवकर, बँक बंद होईल. चल रे बाबा, चल लवकर, चल ना, उशीर झालाय. चल लवकर अंकल, कल कल, चल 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 लवकर, चल लवकर, चल चल बाबा, काय करतोय? चल ना, झेपत नाही तर पिता कशाला रे एवढी. एक मिनिट, हळू हळू हळू, चल चल. हाय बाई, इकडे चल लवकर. काफी अच्छी जगह बुलाया तूने.
अच्छा बोल क्या लेगा? कॉफी? कॉफी से कुछ और भी अच्छा पूछ लेते। थैंक यू, चल चल बाय बाय। माझ्याकडे 3,000 रुपये आहेत, चालतील का तुम्हाला? अभिलाष नावाचा सेल्समन आहे, त्याच्याकडे माझे 2,000 रुपये, सरळ जायचं, त्याला बोलायचं आपले 2,000 दे। तो अजारी बोला। अरे आजा इकडे इकडे इकडे, मला सांग 1,000 रुपयासाठी तू एवढा चालत आला? हा दादा बोल। अरे पैशाची व्यवस्था झाली आहे मित्रा, हा काही काळजी करू नको, मी आता बँकेत चाललोय, लगेच भरतो। पण दादा प्लीज लवकर जा, नाहीतर बँक बंद होईल। अरे बाबा मी बँकेतच चाललोय, एकदा बँकेत अकाउंटला जमा केले ना तुझ्या की 1 मिनिटात काढता येतील तुला, हा टेन्शन घेऊ नकोस। थँक्स। पैसे रेडी झालेत, तो बँकेत डिपॉझिट करायला चाललाय। हॅलो दादा, थोडी फास्ट चालवा। हो अजून किती फास्ट चालवू, का उडव? हो उशीर झालाय मला, जरा लवकर। हो ना साहेब। हॅलो अजय, मी 2 तास झाले इथे तुझी वाट बघतेय, का तू माझ्याशी असाच वागणार असशील तर? एक्स्ट्रीमली सॉरी जानू, अगं मी खरंच खूप महत्वाच्या कामात अडकलोय। आय एम सिरियस, मला माझ्या डिसिजनचा परत विचार करायला लागेल। ऐक ना ऐक ना, मी भेटल्यावर तुला सगळं सविस्तर समजावून सांगतो, खरंच खूप मेजर लोचे आहे, मी एका कामात अडकलोय। मला ना आधीच एक कळायला हवं होतं की तू कधीच नाही चेंज होणार। मी घरातून निघाले ना तेव्हा मी एकाच गोष्टीचा विचार केला होता की आणखीन एक चान्स देऊया, एक, त्यापेक्षा बाकी काही नको। अगं पण खरंच मी तुला मनापासून सांगतो, जेन्युइन प्रॉब्लेम आहे, मी तुला आलो की सगळं समजावून सांगेन। 2 तास झाले मी इथे एकटी बसले, तुला अर्थ? अजय, इथे सगळ्यांच्या नजरा माझं स्कॅनिंग करतायत। अगं हो आय एम एक्स्ट्रीमली सॉरी, पण खरंच मी अडकलोय ग। जाऊ दे म्हणा, तुला काय कळणार आहे? मला काय गरज आहे स्वतःची अशी बेअब्रू करून घ्यायची, सांग ना। आणि मी घरी जाते माझ्या। हे बघ, तुला जे करायचंय ते कर, मगासपासून मी तुला एवढं समजावून सांगतोय, पण तुला समजूनच घ्यायचं नसेल ना तर तुला हवा तो डिसिजन तू घे, कळलं? गेट लॉस्ट। ओके ओके, म्हणजे हेच तुझ्या मनात आहे का? फाईन, ग्रेट, थँक यू सो मच। असं असेल तर मग माझा विचार करायची तुला काहीच गरज नाहीये। हे बघ, गुड बाय।
काय झालं बे? फोन स्विच ऑफ झाला. देऊ काय? नाही उचलत नाहीये. मला जरा अर्जंटली कॅश डिपॉझिट करायची होती. अहो इथे नकली नोटांची भानगड चालू आहे. काय? काही वेळासाठी इथे ट्रान्झॅक्शन होणार नाही. अहो प्लीज जरा अर्जंट आहे. अहो एकदा सांगितलं ना तुम्हाला. प्लीज इथे जवळच असलेल्या एसवी रोडच्या ब्रांच मध्ये जा प्लीज. हॅलो. हा हा अजिता, मी राजू बोलतोय. हा कुठला नंबर आहे? अरे माझा फोन स्विच ऑफ झालाय. हे बघ मला सांग, पैशांचं काय झालं? हे बघ पैशांची व्यवस्था झालेली आहे. मी ऍक्च्युली एका बँकेत आलो होतो, पण इकडे काहीतरी लोचा झालाय. मी आता लगेच जातो दुसऱ्या बँच मध्ये आणि पैसे टाकतो. अरे तहा प्लीज लवकर, वेळ खूप कमी आहे. हे बघ तू काळजी करू नकोस, मी आहे. ओके बाय बाय बाय. नाही होत आहे. Hopeless people, यार. Thank you.
Yes. मॅडम जरा ही अर्जंटली मला कॅश डिपॉझिट करायची होती. पण बँकेची वेळ संपली आहे. माहिती आहे मला, पण जरा बघा ना प्लीज, अर्जंट आहे. आता काहीच शक्य नाही. प्लीज मॅडम, प्लीज रिक्वेस्ट करतो, अर्जंट आहे. ओके, मी 10 मिनिटं वाट बघते. बाजूच्या केबिन मध्ये मॅनेजर बसलेत, त्यांची परमिशन घेऊन या, मग मी करते. पण लवकर निघा, ते निघतायत. ओके सर. अरे बोला काय सर. जरा अर्जंटली कॅश डिपॉझिट करायची होती प्लीज. ओ काय, शनिवार आहे ना, बँक बंद झाली. हो सर मला माहिती आहे, पण उशीर झाला थोडा ट्रॅफिक मध्ये. प्लीज सर. मुंबई ट्रॅफिक असतो ना. हो आहो, पण तो रोज असतो, तुम्ही लवकर यायला पाहिजे होतं सर. प्लीज खूप अर्जंट आहे सर, प्लीज. तुम्ही एक काम करा ना, तुम्ही सोमवार या, आपण तुमचे पैसे डिपॉझिट करून घेऊ. सोमवार पर्यंत खूप उशीर होईल सर, खूप अर्जंट आहे सर. प्लीज प्लीज मी रिक्वेस्ट करतो सर, प्लीज. नाही नाही खरंच नाही जमू शकत सर. सोमवारी सोमवार प्लीज सर. सर रिक्वेस्ट करतो सर. सर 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 प्लीज सर. ऍक्च्युली प्रॉब्लेम काय ना सर, की माझ्या एका मित्राला नागपूरमध्ये किडनॅप केलंय. हे पैसे त्याच्या अकाउंटला जमा नाही केले तर त्याच्या आयुष्याचं काहीतरी बरं वाईट होईल. ओ माय गॉड, म्हणजे नागपूरमध्ये किडनॅप केलंय त्याला. हो सर. त्याच्यासाठी हे पैसे भरायचे? प्लीज सर प्लीज. हात सोडा आधी, हात सोडा. सॉरी सॉरी सर सॉरी. प्लीज सर प्लीज सर. नाही होऊ शकणार सर प्लीज. अहो आम्ही काय इथे मूर्ख म्हणून बसलोयत का? नागपूरमध्ये मित्राला किडनॅप केले, त्याच्यासाठी 10,000 रुपये भरायचे, जरा बरी थाप तरी मारायची सर. शपथ मी खरं सांगतो. बंद करायला घ्या मामा. चटण मामा एक मिनिट थांबा सर, तुमच्या हातामध्ये आहे सर. अरे नाही जमणार म्हणून सांगतोय तरी परत परत काय? तुमच्या हातात आहे ना. अहो सोमवारी या ना तुम्ही. सांगा ना सर. सर सोमवारी. मामा मामा एक मिनिट थांबा सर, प्लीज तुमच्या हातामध्ये आहे सर, पाया पडतो. हे बघा मी तुम्हाला शुद्ध मराठीत सांगतोय, आज काही होऊ शकणार नाही. तुम्ही तुम्ही सोमवारी या. सोमवारी सांगा ना तुम्ही. सोमवारी खूप उशीर होईल सर प्लीज. तुम्ही असं ना काय, तुला सांगतोय ते कळत नाही काय? मात चढलाय तुला. सॉरी सॉरी सर सॉरी, माझं डोकं काम करत नाहीये सर. सॉरी चूक झाली, पैशांची गरज आहे त्याला म्हणून सर पाया पडतो तुमच्या. आता सुद्धा होऊ शकत नाही. तुम्ही निघा मॅडम, चला शटर बंद करायला घ्या प्लीज सर. मॅडम अजयदा. हा दादा, पैसे डिपॉझिट झाले? नाही यार, बँक बंद झाली. काय, बँक बंद झाली? आय एम एक्स्ट्रीमली सॉरी यार. मी खूप प्रयत्न केले पण मी हरलो यार. दादा दादा संपलं सगळं. हॅलो राजीव. हॅलो ऐक ना राजीव. उद्या सकाळपर्यंत पैसे दिले तर चालतील का? मी काही करून तिकडे उद्या सकाळपर्यंत पोहोचतोय. बघ पैसे माझ्या हातात आहेत आत्ता. पैसे रेडी आहेत, पण बँक बंद झाल्यामुळे डिपॉझिट नाही झाले. तो उद्या इथे येऊन देऊ शकतो, चालेल का? कायले बे, कायले. आम्ही फसक आहे ना. भोकमेजा तो. हॅलो हॅलो राजू. अजयदा तू फोन ठेव. अरे काय झालंय सांग ना. अजयदा प्लीज फोन ठेव, संपलाय सगळं संपलाय. हॅलो राजू. भाऊ मला माफ करा, 2 तासात 10,000 रुपये समोर मला नाही जमलं. माझ्या आवाक्या बाहेरच होत.
खूप साधारण माणूस आहे. खरंच तुम्ही तुम्ही मला पोलिसांच्या हवाली करा. खरंच करा. खूप साधा माणूस आहे. हॅलो. हा येतो येतो. चले ओट चल घेऊन ये. ओट चाल चाल. आणि तू नेहमी म्हणतोस तसं आपल्याला अराउंड द वर्ल्ड भटकायचं. अजिबात घाबरू नकोस. स्वामीजी आहेतच आपल्या पाठीशी. नवीन फरक काढता म्हणून सांगून गेलात ना हो तुम्ही. ऑपरेशन थिएटर ला जायच्या इच्छारेत होती. माय माय दादा कवा येणार? माझ्यासाठी नवीन फरक काढणार ना? तिची इतकी छोटीशी इच्छा सुद्धा आपण पुरी नाही करू शकलो. तुले माफ कर साहेब, हे सब माझ्या पोरीसाठी केलं. मी तिच्यासाठी पैसे जमवण्यासाठी केलं. तुले माफ कर, पैसे जमवण्यासाठी केलं. काय करू काय नाही काय कळलं साहेब. वाईट माणूस नाही. वाईट माणूस. ना कोणी दुष्ट येथे दोष ना.